सो आता आपण पाहूयात एक्झाम्पल नंबर फाइव. एक्झाम्पल नंबर फाइव आहे कॉट थीटा प्लस टॅन थीटा इज इक्वल टू कोसेक थीटा इंटू सेक थीटा. मग आता काय करायचं तर आपल्याला पुन्हा एलएचएस सॉल्व करावी लागणार आहे. तर एलएचएस काय आहे, एलएचएस इज कॉट थीटा प्लस टॅन थीटा, राईट. मग याला सिम्पलीफाय करा, कॉट थीटा म्हणजे काय, कॉस थीटा अपॉन साईन थीटा प्लस टॅन थीटा म्हणजे काय, साईन थीटा अपॉन कॉस थीटा. मग साहजिक आपल्याला क्रॉस मल्टीप्लाय करावं लागेल. मग कॉस थीटा इंटू कॉस थीटा कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन थीटा इंटू साईन थीटा साईन स्क्वेअर थीटा, म्हणजे आपण तिरपा गुणाकार केला इथे, छेद साईन थीटा इंटू कॉस थीटा, बरोबर आहे. मग आपल्याला माहितीये कॉस स्क्वेअर थीटा प्लस साईन स्क्वेअर थीटा म्हणजे वन. मग वन अपॉन साईन थीटा इंटू कॉस थीटा, दोन्ही पण डिनोमिनेटर वेगळे करा, म्हणजे वन अपॉन साईन थीटा इंटू वन अपॉन कॉस थीटा. मग वन अपॉन साईन थीटा म्हणजे काय, कोसेक थीटा इंटू डॉट म्हणजेच इंटू गुणिले चिन्ह असं डॉट म्हणजे इथे, आणि वन अपॉन कॉस थीटा म्हणजे सेक थीटा. सो आलं हे, सो दिस इज अवर आरएचएस. आणि मग शेवटी आपल्याला पुन्हा लावावं लागेल, देअरफोर कॉट थीटा प्लस टॅन थीटा इज इक्वल टू कोसेक थीटा इंटू सेक थीटा. सो अशा पद्धतीने आपण हे प्रूफ केलेलं आहे, अशा पद्धतीने आपण हे सिद्ध केलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे एक्झाम्पल नंबर सिक्स. सो आता आपण बघूयात एक्झाम्पल नंबर सिक्स. एक्झाम्पल नंबर सिक्स आहे वन अपॉन सेक थीटा मायनस टॅन थीटा इज इक्वल टू सेक थीटा प्लस टॅन थीटा. मग आपण नेहमीप्रमाणे पहिले एलएचएस सॉल्व करणार. सो एलएचएस म्हणजे लेफ्ट हँड साईड डावी बाजू बरोबर वन अपॉन सेक थीटा मायनस टॅन थीटा. आता आपण काय करूयात, वन अपॉन सेक थीटा म्हणजे काय, वन अपॉन कॉस थीटा मायनस टॅन थीटा म्हणजे काय, टॅन थीटा म्हणजे साईन थीटा अपॉन कॉस थीटा. आता इथं काय होणार आहे, डिनोमिनेटर सेम आहे, छेद समान आहे, तुम्ही अंशांची वजाई करू शकता, म्हणजे वन अपॉन वन मायनस साईन थीटा अपॉन कॉस थीटा, बरोबर आहे. आता कॉस थीटाला घ्या न्युमरेटरमध्ये, म्हणजे हा अंशात जाईल आणि मग काय होईल, कॉस थीटा अपॉन वन मायनस साईन थीटा, ठीक आहे. हे आपण केलं. आता काय करावं लागेल आपल्याला, आता आपल्याला याला मल्टीप्लाय करावं लागेल वन प्लस साईन थीटाने, म्हणजे बघा काय होईल, कॉस थीटा अपॉन वन मायनस साईन थीटा इंटू वन प्लस साईन थीटा अपॉन वन प्लस साईन थीटा, ठीक आहे. आता हे मल्टिप्लिकेशन जर आपण केलं तर काय होईल, कॉस थीटा इंटू ब्रॅकेट वन प्लस साईन थीटा अपॉन वन चा स्क्वेअर वन मायनस साईन स्क्वेअर थीटा. हे जे आपण मगाशी केलं होतं, मगाशीचा आपण नियम वापरला होता, ए वजा बी आणि ए अधिक बीचा गुणाकार ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर, ए वर्ग वजा बी वर्ग होतो, तोच इथे आपण वापरला, वनचा स्क्वेअर मायनस साईन स्क्वेअर थीटा. मग आता आपल्याला माहिती आहे वन मायनस साईन स्क्वेअर थीटा म्हणजेच कॉस स्क्वेअर थीटा. मग कॉस थीटा इंटू ब्रॅकेट वन प्लस साईन थीटा आपण आहे तसं लिहिलं अपॉन वन मायनस साईन स्क्वेअर थीटा म्हणजेच कॉस स्क्वेअर थीटा. मग हा कॉस थीटा आणि हा स्क्वेअर मधला एक जाईल आणि मग काय उरलं, वन प्लस साईन थीटा अपॉन कॉस थीटा. आता हे दोन्ही न्यूमरेटर वेगळे वेगळे करा, वन अपॉन कॉस थीटा प्लस साईन थीटा अपॉन कॉस थीटा. आणि आता पुन्हा कन्वर्ट करा यांना, वन अपॉन कॉस थीटा म्हणजेच सेक थीटा प्लस साईन थीटा अपॉन कॉस थीटा म्हणजेच टॅन थीटा. मग आली का आपली आरएचएस, सेक थीटा प्लस टॅन थीटा सेक थीटा प्लस टॅन थीटा दिस इक्वल्स टू आरएचएस, म्हणजे ही आपली आरएचएस आली. आणि ही आरएचएस आल्यावर आपण काय येणार, देअरफोर वन अपॉन सेक थीटा मायनस टॅन थीटा इज इक्वल टू सेक थीटा प्लस टॅन थीटा. सो अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल नंबर सिक्स, क्वेश्चन सिक्स मधलं एक्झाम्पल सिक्स आपण प्रूव्ह केलेलं आहे.